नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई सायन्स गुरुमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आता आपण MHT CET 2020 सालातले लॉजिकचे क्वेश्चन्स सॉल्व्ह करून घेतोय। त्यातले दोन पार्ट आपले ऑलरेडी तयार झालेले आहेत। मग ते जर व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर सुरुवातीला ते व्हिडिओज पाहून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। आजच्या लेक्चरमध्ये आपण आता राहिलेले क्वेश्चन्स काय करणार आहे, सॉल्व्ह करून घेणार आहे। मग त्यातला पहिला क्वेश्चन काय आहे आपला, द स्टेटमेंट पॅटर्न निगेशन ऑफ P or Q or negation of P and Q is equivalent to। मी सांगितलेलं लास्ट व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण या टाईपचे क्वेश्चन्स बघितलेत। या टाईपचे क्वेश्चन इक्विव्हॅलेंट टू सोडवताना काय करा, मी सांगितलंय लॉचा वापर करून सॉल्व्ह करा। लॉज हे सिंपल आहेत, डिफिकल्ट नाही आहेत। लास्ट लेक्चरमध्ये पण आपण काय बघितलं होतं, तर सगळ्यात सुरुवातीला तुम्ही काय करा, त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन लॉ वापरल्यानंतर कॉम्प्लिमेंट लॉ आणि कॉम्प्लिमेंट लॉ वापरल्यानंतर आयडेंटिटी लॉ वापरायचा आहे। पण हे तीन लॉ तर आपण एक सलग एक वापरतो, पण याच्या व्यतिरिक्त जर एखादी स्टेप एक्स्ट्राची आली तर सुरुवातीला ती स्टेप काय करायची, करून घ्यायची। मग आता हे एक्झाम्पल जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये देताना काय दिलंय, निगेशन ऑफ P or Q और निगेशन ऑफ P and Q आपल्याला दिलंय। यात जर आता तुम्हाला लॉ वापरताना त्यांनी निगेशन स्वतःहून दिलं असेल एखाद्या ब्रॅकेटला, तर त्या ठिकाणी ते निगेशन आधी त्या ब्रॅकेटला देऊन टाका। मग हे जर निगेशन मी या ब्रॅकेटला दिलं तर त्या ठिकाणी ऑर आहे, सो आपल्याला माहिती आहे ऑरचं अँड होतं आणि निगेशन दोघांना सेपरेट होतं। म्हणजे या ठिकाणी येताना असं येईल, निगेशन P ऑरचं होईल अँड निगेशन Q, बाकीचं तसंच शिल्लक राहील। लॉमध्ये याला आपण डी मॉर्गन्स लॉ म्हणून ओळखतो, बरोबर। आता याच्या पुढे जर नीट पाहिलं तुम्ही पुन्हा, तर यात पण निगेशन P अँड आहे, यात पण निगेशन P अँड आहे। सो दोघांमधून निगेशन P आणि अँड काय करूया, आपण कॉमन काढू। म्हणजे कॉमन काढलं तरी सुद्धा हा डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच असतो आपला। मग शिल्लक काय राहील, यातलं शिल्लक राहिलंय निगेशन Q और यातलं शिल्लक राहिलंय Q। आता मी लास्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं, तीच टर्म और तेच स्टेटमेंट और करून जर त्याचंच निगेशन दिलं असेल तर त्याचा आन्सर येतं ट्रू। हा झाला आपला कॉम्प्लिमेंट लॉ। कॉम्प्लिमेंट लॉ झाला की आयडेंटिटी लॉ। मग आयडेंटिटी लॉ काय सांगतो, जर अँड ट्रू असेल तर ते स्टेटमेंट जे काय आहे ते स्टेटमेंट शिल्लक राहणार आहे। म्हणजे हे स्टेटमेंट जर मी सॉल्व्ह केलं तर याचा आन्सर येते निगेशन P, म्हणजे हे इक्विव्हॅलेंट कशाला असणार आहे, निगेशन P ला। मग ऑप्शनमध्ये बघितलं तर आपला ऑप्शन नंबर बी करेक्ट असणार आहे। नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण। नेक्स्ट क्वेश्चन सिमिलर याच क्वेश्चन सारखा आहे। काय करायचं, आपल्याला इक्विव्हॅलेंट एक्सप्रेशन फाइंड आउट करायचं आहे। मग सोडवताना मी सांगितलेलं आहे की लॉ वापरून सॉल्व्ह करा। मग आता पहा, या ठिकाणी ही जी काय पहिली ब्रॅकेट आहे, ही पहिली ब्रॅकेट आपण तशीच ठेवूया, ओके। म्हणजे या ठिकाणी काय शिल्लक राहील बघा, हे P अँड ब्रॅकेटमध्ये Q और R हे तसंच शिल्लक ठेवूया। या पुढच्या ब्रॅकेटमध्ये जर तुम्ही नीट पाहिलं तर इथं निगेशन P अँड आहे, इथं पण निगेशन P अँड आहे। सो त्यातलं निगेशन P आणि अँड काय करूया, आपण कॉमन काढूया। मग यातलं निगेशन P अँड कॉमन काढलं तर इथं शिल्लक राहिलंय Q, मधलं साइन आहे और, यातलं निगेशन P अँड कॉमन काढलं तर यात शिल्लक राहिलेलं आहे R। कॉमन काढलं म्हणजे कुठला लॉ असतो, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ असतो, ठीक आहे। त्याच्यानंतर जर तुम्ही पुन्हा नीट बघितलं तर या ब्रॅकेटमध्ये अँड ब्रॅकेटमध्ये Q और R, या ठिकाणी सुद्धा सेम टर्म आहे, अँड ब्रॅकेटमध्ये Q और R। मग हे अँड आणि ब्रॅकेटमध्ये Q और R आपण काय केलं, कॉमन काढलं तर इकडं काय शिल्लक राहील, यातलं शिल्लक राहिलंय P, मधलं साइन आहे और, यातलं शिल्लक राहिलंय निगेशन P। कॉमन काढलं म्हणजे हा सुद्धा डिस्ट्रीब्युटिव्ह लॉच आहे। आता याच्यानंतर जर आपण पाहिलं तर तेच स्टेटमेंट और करून त्याचंच निगेशन असेल तर आन्सर असतं ट्रू। कोणता लॉ होता हा आपला, तर हा लॉ होता आपला कॉम्प्लिमेंट लॉ। कॉम्प्लिमेंट लॉ झाला की आपण आयडेंटिटी लॉ वापरतो। मग आयडेंटिटी लॉमध्ये जर अँड ट्रू असेल तर जी काय ब्रॅकेट आहे ती ब्रॅकेट आपली काय राहते, शिल्लक राहते। सो या ठिकाणी Q और R काय राहील, शिल्लक राहील। मग हा ऑप्शन कुठे आपला, तर हा आपला ऑप्शन नंबर डी असणार आहे। नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण। आता हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे। या प्रकारचा प्रश्न जर CET ला आला किंवा तुमच्या बोर्ड एक्झामला जरी आला तरी गडबड करायची नाही, शांततेत सॉल्व्ह करायचं। का, तर या प्रकारचे प्रश्न पटकन चुकण्याची पण शक्यता असते आपल्याकडे गडबडीमध्ये।
मग आता हा प्रश्न काय आहे, तर आपल्याला एक सेट दिलेला आहे ए आणि काहीतरी सेट दिलाय त्याच्यामध्ये व्हॅल्यूज दिल्यात. देन विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट हॅज ट्रुथ व्हॅल्यू फॉल्स, यापैकी कुठलं स्टेटमेंट फॉल्स आहे असं विचारलेलं आहे. पण जे स्टेटमेंट्स तुम्हाला ऑप्शन्समध्ये दिलेले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला दोन सिम्बॉल्स दिसत असतील. एक आहे याला आपण काय म्हणतो, देअर एक्झिस्ट. आता या देअर एक्झिस्टचा अर्थ समजून घ्या. जो काय तुम्हाला हा ए सेट दिलेला आहे यातल्या काही किमतींसाठी, काही व्हॅल्यूजसाठी, सगळ्या नाही, एका व्हॅल्यूसाठी असेल तरी सुद्धा चालतंय. सो या चिन्हाचा अर्थ असणार आहे देअर एक्झिस्ट, त्यातली कुठली तरी एका व्हॅल्यूसाठी एक्झिस्ट आहे. पण जर तुम्हाला फॉर ऑलचा सिम्बॉल दिला तर याचा अर्थ असतो त्यातल्या सगळ्या व्हॅल्यूसाठी ते स्टेटमेंट कसं असलं पाहिजे, ट्रू असलं पाहिजे. ठीक आहे. मग आता फर्स्ट ऑप्शन काय दिलाय, देअर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू ए सच दॅट एक्स प्लस 2 इज अ प्राईम नंबर. सो हा जो एक्स प्लस 2 आहे हा कसा आला पाहिजे, प्राईम नंबर आला पाहिजे. पण इथं देअर एक्झिस्ट म्हणलंय ना, म्हणजे यातल्या कुठल्याही एका किमतीसाठी सुद्धा जर तो प्राईम नंबर आला तरी सुद्धा हे स्टेटमेंट करेक्ट असणार आहे. मग आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा एक्स ची व्हॅल्यू 2 घेऊन बघू. सो 2 + 2 4 नाहीये प्राईम नंबर. 3 + 2 5 सो आहे ना प्राईम नंबर. म्हणजे यातल्या कुठल्या तरी एका जरी व्हॅल्यूसाठी हे स्टेटमेंटचा आन्सर ट्रू येत असेल तर ह्या स्टेटमेंटची व्हॅल्यू सुद्धा कशी असते, ट्रू असते. ठीक आहे. बघा देअर एक्झिस्ट अँड फॉर ऑल नीट समजून घ्यायचं. पुन्हा एकदा देअर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू ए सच दॅट x² + 1 इज अन इव्हन नंबर. म्हणजे काय, यातल्या कोणत्या तरी एका व्हॅल्यूसाठी, एक्सच्या कोणत्या तरी एका व्हॅल्यूसाठी x² + 1 ची व्हॅल्यू इव्हन येते का चेक करा. बघा इथं 2 घेतलं तर 2 चा स्क्वेअर 4, 4 + 1 किती असेल सांगा, 4 + 1 5, इव्हन नंबर नाहीये. पुढचा घ्या, 3 चा स्क्वेअर केला 9, 9 + 1 10, मग आहे ना इव्हन नंबर 10. म्हणजे यातल्या कोणत्या तरी एका व्हॅल्यूसाठी x² + 1 ही व्हॅल्यू इव्हन येते, म्हणजे हे स्टेटमेंट सुद्धा कसं असणार आहे आपलं, ट्रू असणार आहे. ठीक आहे. आता पुढे पाहूया. पुढे काय सांगितलंय, फॉर ऑल. फॉर ऑल म्हणजे काय, यातल्या प्रत्येक नंबरसाठी, प्रत्येक, आता कुठला तरी एक असून चालणार नाही, यातल्या प्रत्येक नंबरसाठी x + 6 जर आपण केलं तर ते डिव्हिजिबल बाय 2 असेल. मग आता नीट बघा, पहिल्यांदा 2 घेतलं, 2 + 6 असणार आहे 8, 8 इज डिव्हिजिबल बाय 2. सो बरोबर आहे. पण 3 जर मी घेतलं तर 3 + 6 केलं तर 9, आणि 9 हा डिव्हिजिबल बाय 2 आहे का, नाहीये. म्हणजे यातल्या फॉर ऑल साठी हे स्टेटमेंट करेक्ट नाहीये का, तर x ची व्हॅल्यू 3 असताना हे स्टेटमेंट काय येते, फॉल्स येते. त्यामुळे याची ट्रुथ व्हॅल्यू जी काय असेल ती ट्रुथ व्हॅल्यू असणार आहे फॉल्स. याच्या पुढचं सोडवण्याची गरजच नाहीये का, तर त्यांनी काय सांगितलंय की यातला आपल्याला काय स्टेटमेंट सोडवायचंय, फॉल्स स्टेटमेंट फाइंड आउट करायचंय. सो ऑप्शन नंबर सी हा काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. काय सांगितलेलं आहे, द स्टेटमेंट पॅटर्न दिलेला आहे इज इक्विव्हॅलेंट टू. सो आपल्याला माहिती आहे इक्विव्हॅलेंट टू असेल तर आपण कशाने सोडवणार आहे, बाय युझिंग लॉ. सो स्टेटमेंट पॅटर्न दिलेलं आहे P अँड Q ऑर निगेशन P. सो आता आपल्याला काय करावं लागेल, हे P अँड या दोघांना सेपरेट करावं लागेल. मग ह्याला सेपरेट केलं तर या ठिकाणी येईल P अँड Q, मधलं साइन ऑर तसंच शिल्लक राहील आणि हा P याला सेपरेट होईल. सो P अँड निगेशन P. सो P अँड Q तसंच शिल्लक राहू दे. ऑर ते स्टेटमेंट अँड करून जर त्याचं निगेशन असेल तर त्याच्यासाठी आन्सर असतं फॉल्स. डिस्ट्रीब्युशन लॉ झाला वरचा, हा झाला कॉम्प्लिमेंट लॉ. आता कॉम्प्लिमेंट नंतर आपण आयडेंटिटी लॉ वापरतो. मग आयडेंटिटी लॉ मध्ये जर ऑर एफ असेल तर जी काय ब्रॅकेट आहे ती ब्रॅकेट किंवा जे काही स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट शिल्लक राहतं. मग हे स्टेटमेंट इक्विव्हॅलेंट कशाला आहे, P अँड Q ला. सो आपला ऑप्शन नंबर कोणता बरोबर असणार आहे, सी ऑप्शन बरोबर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता नेक्स्ट क्वेश्चन काय सांगितलंय, निगेशन ऑफ द स्टेटमेंट पॅटर्न. हे स्टेटमेंट पॅटर्न दिलंय, याचं काय करायचंय, निगेशन. सो आपण निगेशन ऑफ ब्रॅकेटमध्ये हे स्टेटमेंट लिहूया, निगेशन P ऑर Q इम्प्लाइज निगेशन R. आता आपल्याला माहिती आहे हे निगेशन जर मी या ब्रॅकेटला दिलं तर सुरुवातीला या ऑर साठी जाईल. मग ऑर साठी जर निगेशन दिलं तर ऑरचं अँड होतं आणि या दोघांना सुद्धा निगेशन काय होतं, सेपरेट होतं.
म्हणजे या ठिकाणी हे निगेशन निघून जाईल, याला निगेशन सेपरेट केलं की हे निगेशन निघून जाईल, फक्त शिल्लक राहील पी. ऑर आहे त्या ऑरचं काय होणार आहे, अँड होणार आहे आणि या ब्रॅकेटला निगेशन येईल. सो निगेशन ऑफ क्यू इम्प्लाइज निगेशन आर. सो हा जो काय लॉ आहे या लॉला आपण कुठला ऑर साठी सेपरेट केलंय. सो आपण ह्याला निगेशन ऑफ डिसजंक्शन म्हणतो. पण अजून सुद्धा या ब्रॅकेटचं निगेशन शिल्लक आहे. मग हे निगेशन आत द्यायचं असेल तर आतमध्ये कंडिशनलचं साईन आहे. मग कंडिशनलच्या साईनसाठी आपण कसं निगेशन देतो, पहिलं स्टेटमेंट तसंच ठेवतो अँड करून दुसऱ्याचं निगेशन घेतो. पण ह्या आरला ऑलरेडी निगेशन आहे, मग याचं अजून एकदा निगेशन घेतलं तर निगेशन कॅन्सल होईल आणि शिल्लक काय राहील, फक्त आर. इथं काय असेल, निगेशन ऑफ कंडिशनल. मग हे आन्सर आपलं कुठं दिलेलं आहे बघा, पी अँड क्यू अँड आर. तर ऑप्शन नंबर ए काय असणार आहे आपला, बरोबर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय सांगितलंय, द निगेशन ऑफ द स्टेटमेंट. आणि स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं नीट तर या ठिकाणी देताना काय दिलंय, इफ अँड आणि देन. म्हणजे या ठिकाणी त्यांनी देताना हे स्टेटमेंट फॉर्म जरी दिलं असलं तरी याचा आपल्याला सिम्बॉलिक फॉर्म तयार करावा लागणार आहे. याचं निगेशन आपल्याला डायरेक्टली लिहून चालणार नाही की हे लेस दॅन आहे ह्याचं ग्रेटर दॅन इक्वल्स टू करावं, हे अँड आहे तर ऑर करावं, असं डायरेक्टली करून चालणार नाहीये. याचं सुरुवातीला आपल्याला काय करावं लागणार आहे, सिम्बॉलिक फॉर्म लिहावा लागणार आहे आणि तो सिम्बॉलिक फॉर्म जो येईल त्याचं निगेशन आपल्याला घ्यावं लागणार आहे. मग आता याचा सिम्बॉलिक फॉर्म लिहिताना हे 5 इज लेस दॅन 7 या स्टेटमेंटला पी मानूया, 7 इज ग्रेटर दॅन 2 या स्टेटमेंटला आपण क्यू मानूया आणि 5 इज ग्रेटर दॅन 2 या स्टेटमेंटला आपण आर मानूया. मग आता नीट बघितलं तर इफ देनचं स्टेटमेंट आहे, म्हणजे इफ देनचं स्टेटमेंट आहे मध्ये म्हणजे मध्ये जे काय असेल ते कंडिशनलचं साईन असेल. इफ नंतर जे स्टेटमेंट असतं ते आपण कंडिशनलच्या लेफ्ट साईडला लिहितो. सो इफ नंतरचं स्टेटमेंट आहे पी अँड क्यू, म्हणजे या ठिकाणी मला ब्रॅकेट टाकून काय लिहिलं पाहिजे, पी अँड क्यू लिहिलं पाहिजे कंडिशनल. देन नंतरचं स्टेटमेंट आपण कंडिशनलच्या राईट साईडला लिहितो. सो हे स्टेटमेंट कोण आहे, आर. मग याचा हा सिम्बॉलिक फॉर्म झाला आणि या सिम्बॉलिक फॉर्मचं आपल्याला काय करायचं आहे, आता निगेशन घ्यायचंय. मग बघा जर मी याचं निगेशन घेतलं तर हे लिहिताना असं लिहावं लागेल, निगेशन ऑफ पी अँड क्यू ऑर काय सांगा आर. मग कंडिशनलचं निगेशन घेताना पहिली ब्रॅकेट तशीच ठेवणार आहे आपण अँड करून दुसऱ्याचं निगेशन. सो निगेशन ऑफ काय असेल आर. म्हणजे या स्टेटमेंटचं निगेशन हे आहे आणि मग हे स्टेटमेंट याच्यामध्ये कुठं लिहिलंय ते पाहायचंय. मग आपण इथंच तयार करूया ना सुरुवातीला. सो पी म्हणजे कुणाला मानले आपण, 5 इज लेस दॅन 7 मध्ये कोण आहे, अँड. त्याच्या पुढे आहे क्यू कोण आहे सांगा, क्यू आपण मानलेला 7 इज ग्रेटर दॅन 2. त्याच्यानंतर पुन्हा कोण आहे, अँडच आहे. निगेशन ऑफ आर. आता आरचं निगेशन करा. आर जर 5 इज ग्रेटर दॅन 2 असेल, निगेशन करताना ग्रेटर दॅनचं काय करतो आपण, लेस दॅन. सो या ठिकाणी 5 लेस दॅन, इथं इक्वल्स टू नाही आहे, सो या ठिकाणी इक्वल्स टू द्या आणि काय आहे 2. सो आता हे स्टेटमेंट तुम्हाला ऑप्शनमध्ये कुठं दिसतंय ते पहा. पहिलं आहे 5 इज लेस दॅन 7. सो हा ऑप्शन कॅन्सल झाला, इथं 5 इज लेस दॅन 7 नाही आहे. सो 5 इज लेस दॅन 7 अँड 5 इज लेस दॅन 7 अँड 5 इज लेस दॅन 7 अँड सगळ्या ठिकाणी 7 ग्रेटर दॅन 2 7 ग्रेटर दॅन 2 7 ग्रेटर दॅन 2 आहे. इथं आहे ऑर. सो हा पण कॅन्सल झाला. आपल्याला पुढे पाहिजे अँड. त्याच्यानंतर शेवट आहे 5 इज लेस दॅन इक्वल्स टू 2. सो हा एकटाच ऑप्शन आहे ज्या ठिकाणी 5 इज काय दिले, लेस दॅन इक्वल्स टू 2 दिलेलं आहे. सो ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे आपला. आय होप आजचे जे काही क्वेश्चन्स आपण घेतले ते तुमच्या लक्षात आले असतील. तुम्हाला जर या चॅप्टरवरती काही डाऊट असेल तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण तो सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. त्याचबरोबर आता लास्ट पार्ट आपला याच्यावरचा राहिलेला, म्हणजे आजच्या पार्टमध्ये बऱ्यापैकी क्वेश्चन्स कंप्लीट झालेले आहेत. ट्रुथ टेबलवरचे थोडेफार लेंदी क्वेश्चन्स शिल्लक राहिलेले आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. मग अशाच प्रकारच्या व्हिडिओ सिरीजसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. थँक्यू फ्रेंड्स.